नमस्कार सर्वांना. आज मी आणखीन एक वेळेस ॲडव्हान्स एरोबिक्स गोस्लिममध्ये कसं करायचं तुम्हा सर्वांना स्टेप बाय स्टेप काउंटिंगवर शिकवणार आहे. ते तुम्ही घरी पाहून आपल्या नातेवाईकांना मित्रांना शेअर करून घरच्या घरी व्यायाम करू शकता. मी फक्त काउंटिंगवर घेणार आहे स्टेप बाय स्टेप. नंतर त्याला एखाद्या वेळेस म्युझिकसोबत कसं करायचं तेही दाखवेन. आणि नंतर जे 5 वेळेस 10 वेळेस याला करायचे तुम्ही घरच्या घरी करू शकता. पण लक्षात ठेवा, याचा जर उपयोग किंवा जास्त कॅलरीज बर्न करायचे असतील तर शिकून घेतल्यानंतर याला कमीत कमी 10 वेळेस करायचं, तरच एक 500 ते 800 कॅलरीजपर्यंत बर्न आपल्याला करता येईल. ओके, व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. आणखीन काही हे व्हिडिओ मी आता तयार करतो आहे की तुमचं घरच्या घरी व्यायाम व्हावं, गोसलेला येऊ शकत नाहीत त्यांच्यासाठी. काही सूचना असतील, काही सजेशन असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका, जेणेकरून मला पुढच्या व्हिडिओसाठी आणखीन चांगली तयारी करता येईल. व्हिडिओच्या शेवटपर्यंत जरूर राहा. या वर्कआउट करूया. आधी स्टेप्स आपण काउंटिंगवर माहिती करून घेऊया, नंतर त्याला म्युझिकसोबत करूया. कॉन्सन्ट्रेशन 100%. फर्स्ट, पायजवळ घ्या. राईट लेग 1 2 3 4 5 6 7 8. रेडी? अँड 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. आलं. सेकंड स्टेप, लेफ्ट लेग घेऊया आणि 1 2 3 4 5 6 7 8. येलो स्टेप. रेडी? लेफ्ट 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. गुड. करूया या दोन्ही स्टेप्स. पहिली स्टेप राईट साईडनं आणि दुसरी लेफ्ट साईडनं. रेडी? राईट फर्स्ट 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. आलं. थर्ड स्टेप, दोन्ही हात घ्या. 1 2 3 4. 4 वेळेस क्लॅप करूया. 5 6 7 8. क्लॅप कधीही आपल्या चेहऱ्यासमोर करा किंवा वरती करा क्लॅप, इथं खाली नाही. रेडी? थर्ड स्टेप, दोन्ही हात घ्या. 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. समजलं? 3 स्टेप झाल्या. चौथी स्टेप करूया. राईट नी 1 2 3 4 5 6 7 8. पाय उचलल्यानंतर बाहेर ठेवायचा नाही. पाय जवळ होते आपले, जिथून पाय उचलला तिथंच ठेवा. रेडी? 4 वेळेस नी अप करूया. 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. आलं. किती स्टेप झाल्या टोटल? 4. करूया 4ही स्टेप्स. राईट लेग घ्या. 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 2 3 4 5 6. हँड 1 2 3 4 5 6 7 8. राईट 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 अँड राईट. गुड. 5वी स्टेप करूया. लेफ्ट लेग घ्यायचा. 1 2 3 4. लेफ्ट अँड लेफ्ट. रेडी? लेफ्ट 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. आणखीन एक वेळेस. रेडी? लेफ्ट. कॉन्सन्ट्रेशन. 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. किती स्टेप झाल्या? 5 झाल्या. आता करूया 4th अँड 5th, म्हणजे चौथी स्टेप आणि 5वी स्टेप करूया. चौथी कोणती? 4 वेळेस नियप आणि 5वी फर्स्ट व्ही आणि नियप 2 वेळेस. रेडी? चौथी आणि 5वी स्टेप. राईट घ्या आधी. 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4. लेफ्ट अँड लेफ्ट. आलं. 5 स्टेप झाल्या. शेवटची 6वी स्टेप. राईट लेग टो टच करूया. 1 2 3 4. दोन्ही हात. 5 6 7 8. इझी. रेडी? राईट लेग 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. आलं. आता करूया 4th 5th आणि 6वी स्टेप. चौथी कोणती? 4 वेळेस. कॉन्सन्ट्रेशन. 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. गुड. 6 स्टेप झाल्या. करूया या 6ची 6 स्टेप्स. रेडी? राईट साईड. जिथं राईट आहे तिथं राईटच घ्या, जिथं लेफ्ट आहे तिथं लेफ्टच घ्या. कॉन्सन्ट्रेशन अँड काउंटिंग सोबत. 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4.
1 2 concentration 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 गडबड गोंधळ होणं साहजिक आहे. आता या ज्या 6 स्टेप्स आपण केल्या त्या रिपीट करूया लेफ्ट साईडनं. रेडी? कसं करायचं पहा. लेफ्ट साईड 1 2 3 4 5 6 7 8. सेकंडला काय करणार? राईट घेणार आणि यल करणार 1 2 3 4 5 6 7 8. थर्डला काय करणार? 2 वेळेस हँड अप डाऊन आणि 4 क्लॅप. ते नंतर आहे. करूया. पहिल्या 3 स्टेप्स लेफ्ट साईड कॉन्सन्ट्रेशन 5 6 7 8 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 6 हँड 1 2 3 4 5 6 7 8. पुढं 4थी स्टेपला कोणता पाय उचलणार? लेफ्ट. किती वेळेस? 4 वेळेस. 5th 5व्या स्टेपला उजवा पाय 1 2 3 4 राईट राईट आणि आहे की नाही 6वी स्टेप डोंट टच आणि हँड फ्रंट बॅक. करूया लेफ्ट साईड 3ही स्टेप्स 4थ्यापासून 5 6 7 8 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8. गुड. आणखीन एक वेळेस याच 4थी 5वी आणि 6वी स्टेप आणखीन एक वेळेस. रेडी? कॉन्सन्ट्रेशन लेफ्ट नी 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 6 7 8 1 2 3 4 6 7 8. हे असं तर मी सांगितलं नव्हतं काहीच. पूर्ण करूया 6 स्टेप्स. रेडी? लेफ्ट साईडनं 6 स्टेप्स करूया. कॉन्सन्ट्रेशन अँड लेफ्ट 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 हँड 1 2 लक्ष 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8. अवघड चाललंय का लेफ्टनं? आता करूया राईट आणि लेफ्ट. राईटनं आपण 6 स्टेप्स केल्या आणि त्या 6 स्टेप लेफ्टनं केल्या. करूया. राईट झालं की लगेच लेफ्ट कंटिन्यू. रेडी? कॉन्सन्ट्रेशन एनर्जी आणि दुसऱ्यांचं न पाहता जाधव मॅडम. रेडी? राईट लेग 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 एनर्जी 5 6 7 8 1 2 लक्ष 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 काही पण 1 2 3 4 5 6 very good 1 2 3 4 5 6 hand 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2. गुड. लगेच आहे. आणखी पुढे काही स्टेप्स घ्यायच्यात. चला आणखीन एक वेळेस. रेडी? हे नवीन असताना डिफिकल्ट जाईल. का अवघड जाईल? कारण की हे लेवल 2 आहे. ॲडव्हान्स वर्कआउट आहे. आणखीन आपलं 1 2 ABCD परफेक्ट झालेलं नसते म्हणून. आणि जे परफेक्ट झालेले आहेत किंवा वर्षानुवर्ष येते त्यांना जर येत नसेल तर मग काय? त्यांची ती क्षमता किंवा त्यांनी सातत्यानं न येणं म्हणा, वर्कआउट न करणं म्हणा, त्याच्यामुळे त्यांना येत नाही आहे असा अर्थ निघतो. चलो रेडी? करूया या पहिल्या 6 स्टेप्स राईट लेफ्ट. खूप जास्त ताकद लावावी लागेल. कुठून? इथून ऑर्डर निघाली तरच उजवा पाय आहे का डावा पाय आहे का जंप आहे का क्लॅप आहे ते कळणार आहे आपल्याला. ओके? त्याच्यामुळे इथून लवकर लवकर ऑर्डर बॉडीला गेल्या पाहिजेत. रेडी? राईट लेग कॉन्सन्ट्रेशन अँड 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 स्लो का 1 2 3 4 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 लवकर 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4
5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 गुड, व्हेरी गुड रोहिणी मॅडम. हा झाला पहिला राऊंड. या पहिल्या राऊंडमध्ये 6 स्टेप्स केल्या आपण, राईट आणि लेफ्ट. आता करूया दुसरा राऊंड. काय करायचं पहा, पाय जवळ आहेत, साईड जंप करूया. फर्स्ट 1 2 3 तीनच काउंट. रेडी 5 6 7 8 1 2 3 थांबा. 3 झालं. अगेन 1 2 3. समजलं? काय करणार, ओपन क्लोज ओपन क्लोज ओपन क्लोज. रेडी. बॉडी अशी टाईट कडक ठेवायची नाही, बेंड ठेवा, नी बेंड ठेवा आणि स्मूथ अँड सॉफ्ट जंप घ्या. लँडिंग जी आहे आपली, पायांचा आवाज न येऊ देता स्मूथ अँड सॉफ्ट ठेवा. करूया. फर्स्ट ओपन 5 6 7 8 1 2 3 1 2 3. 2 वेळेस केला जंप, तिसऱ्या वेळेस रिपीट. ओके, म्हणजे 3 3च्या 3 जंप. करूया. 5 6 7 8 1 2 3 1 2 3 1 2 3. 3 3च्या किती जंप, 3 जंप केल्या. नंतर चौथ्यांदा 3 क्लॅप करायच्या. 1 2 3 3 क्लॅप करायच्या. समजलं क्या? आता काय करणार, 3 3च्या 3 जंप आणि शेवटी 3 क्लॅप. पोझिशन 5 6 7 8 1 1 2 3 1 2 3 1 2 3. गुड. आलं. आता या जंप आणि क्लॅप झाल्यावर पुढे जाऊया. पाय डिस्टन्स पुढच्या राईट हँड घ्या. 1 2 3 4 5 6 7 8. रेडी. 3 वेळेस इकडे, 1 वेळेस इथं. आता हे पंच करताना झटका द्यायचा नाही हाताला. झटका दिल्यावर काय होणार, जॉईंट इंजुरी होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं जायचं, वापस यायचं, झटका बसू द्यायचा नाही. रेडी. 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8. एनर्जी एनर्जी जेवढं जाता येईल तेवढं बाहेर जाऊन या. 7 8 1 2 3 4 5 6 7 8. गुड. थोडं पलीकडे वा चव्हाण मॅडम. पहा इथं आलो आपण. नंतर उजवा पाय 1 2 3 4 5 6 7 8. म्हणजे काय करणार, 3 वेळेस उजवा पाय आणि डावा पाय 1 वेळेस. रेडी. 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7. समजलं? थर्ड स्टेप. आता करूया हिल टच. 1 2 3 4 5 6 आणि मागे 7 8. रेडी. हिल टच करूया, म्हणजे टाचला टच करायचं, वर समोरून वर पाय उचलायचा. 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8. दिसेल का? 2 प्रकार आहेत पाय उचलायचे जाधव मॅडम. एक हा आहे तुम्ही केलेला आणि दुसरा हा आहे. हा दुसरा वाला करायचा. ओके चला इथून करूया. अँड 3दा इकडं, 1दा इकडं. 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8. समजलं? ते 3 3 जंप, 3 क्लॅप, नंतर या 3 स्टेप्स एक्स्ट्रा केल्या आपण. आता ह्या ज्या एक्स्ट्रा 3 स्टेप केल्या त्याला रिपीट करूया. लेफ्ट 3 वेळेस, 3 1 3 1. रेडी. लेफ्ट घ्या. लेफ्ट कॉन्सन्ट्रेशन. लेफ्ट 7 8 1 2 3 4 5 6 7 8. लेफ्ट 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 अँड राईट 1 2 3 4 5 6 7 8. आणखीन एक वेळेस. चलो आणखीन एक वेळेस. लेफ्ट हँड घ्या. लेफ्ट हँड. रेडी. कॉन्सन्ट्रेशन. 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8. गुड. पाय जवळ घ्या. आता आपण करूया दुसरा राऊंड पूर्ण करूया. पूर्ण म्हणजे त्या 3 3च्या 3 जंप, 3 क्लॅप, नंतर 3 स्टेप्स राईट लेफ्ट करूया त्या जंप पासून. रेडी. कॉन्सन्ट्रेशन. एनर्जी काउंटिंग सोबत. 5 6 7 8 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3
1 2 3 4 5 6 7 8 1 2 लक्ष 5 6 7 8 1 2 काही पण 5 6 लेफ्ट 1 2 लवकर 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 गुड. पाय जवळ घ्या. आता एकदा पूर्ण करूया. त्या पहिल्या 6 स्टेप्स राईट लेफ्ट झाल्या की लगेच ह्या दुसऱ्या 5-6 स्टेप्स, किती 5-6 नाही येतात, 4-5 येतात. चलो रेडी करूया. कॉन्सन्ट्रेशन न चुकता. अशक्य, इम्पॉसिबल. पाहूया कोण कोण करते. पहिला राऊंड राईट लेफ्ट. रेडी. 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 1 2 3 4 5 6 काही पण 1 2 7 मॅडम 5 6 7 8 1 2 व्हेरी गुड 5 6 लेफ्ट 1 2 लक्ष 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 लेफ्ट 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 and left 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8. दुसरा राऊंड करूया आता. रेडी. दुसरा राऊंड नंतर एक ब्रेक घेऊया आणि ब्रेक नंतर मग हे सगळं म्युझिक सोबत करूया. म्हणजे त्या 3-3च्या जंप पासून. रेडी. आलंच पाहिजे. 6 7 8 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 लक्ष 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 गुड. एक ब्रेक. लगेच म्युझिक सोबत करूया. डोंट वेस्ट टाइम. लगेच वापस या. आपण पाहिलं की फ्लोअरवर ॲडव्हान्स एरोबिक्स कसं करायचं, काउंटिंगवर स्टेप शिकून घेतला असाल, म्युझिकसोबत कसं करायचं हे पण समजलं. होप सो तुम्ही हा वर्कआउट एन्जॉय कराल आणि जे वाढत चाललेलं फॅट आहे, वजन आहे, त्याला कमी करण्याचा प्रयत्न कराल. हा माझा जेन्युइन प्रयत्न आहे की तुम्हाला जर व्यायाम करायला बाहेर घराच्या निघता येत नसेल काही कारणास्तव, तर तुम्हाला घरच्या घरी हा व्यायाम करता यावा, हा एक प्रयत्न करतोय मी. आपले काही प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच टाका. धन्यवाद.